नमस्कार मित्रांनो, माझं नाव मनीषा आहे आणि माझ्या किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आपले सर्वांचे लाडके गणपती बाप्पा अगदी थोड्या दिवसात आपल्या घरी येणार आहे। बाप्पांना मोदक पुष्कळ आवडतो। आज मी आपल्याला अगदी पारंपरिक पोहा, गुड आणि कोप्यामधून बनलेले मोदकची रेसिपी शिकवणार आहे। ही मोदकची रेसिपी मी माझी मैत्रिणीची आजीकडून शिकलेली आहे आणि ही फार चविष्ट रेसिपी आहे। तर चला पोहाचे मोदक बनवायची सुरुवात करूया। पोहामधून मोदक बनवण्याकरता मी इकडे जे पातळ पोहा येतात त्याचा वापर केलेला आहे। हे पोहा आपण चिवडा बनवण्याकरता वापरतो, आपल्याला तेच घ्यायचे आहे। मी अर्धा कप जो पातळ पोहा असतो ते घेतलेले आहे। त्याला मी एक कढाईमध्ये टाकून देते। मी हा पोहाला मीडियम गॅस वरती शेकून घेते। तुम्ही जेव्हा पण हे मोदक बनवणार तेव्हा याला असं मीडियम गॅस वरती त्याला शेका, त्याला मोठ्या गॅस वरती नका शेका, नाहीतर पोहे जळून जातात। मित्रांनो, माझी मैत्रिणीच्या घरी हे मोदक नेहमीच तयार होते। ही पारंपरिक रेसिपी खूप छान आणि चविष्ट आहे। तुम्ही या गणपतीमध्ये एकदा ह्याला नक्की बनवा आणि बाप्पाला नैवेद्यामध्ये दाखवा। 2 मिनिटं झाली आहे आणि पोहा पण छान कुरकुरीत झालेला आहे। आता मी गॅसला बंद करून टाकते। पोहा शिजून छान तयार झालेला आहे। आता मी याला असं शेकून घेते। आपल्याला याला असं गॅस बंद करून अर्धा मिनिट शेकायचं आहे। पोहा छान तयार झालेला आहे। आता मी याला एक बोल मध्ये काढून घेते आणि तेच कढाईमध्ये मी अर्धा कप किसलेलं नारळ घेतलेला आहे। हे फ्रेश नारळ आहे, पण जेव्हा पण हा मोदक बनतो तेव्हा त्याच्यामध्ये नारळ असं किसूनच वापरला जातो। त्याला मी कढाईमध्ये टाकून देते। त्याच्यामध्ये मी अर्धा कप मावा टाकते, मावाला खोवा पण म्हणतात। आता मी गॅसला सुरू करते आणि याला मंद आचेवरती शेकून घेते। 1 मिनिट झाले आहे आणि सगळं साहित्य छान शिजून तयार झालेलं आहे। आता मी गॅसला बंद करून टाकते। मी अर्धा कप प्लस 1 टेबलस्पून गुड घेतलेला आहे। गुडचं माप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता। गुडाला मी असं बारीक चिरून घेतलेला आहे, त्याच्यामुळे गुड लवकर विघळतो। हे मोदक बनवण्याकरता नेहमी गुडचाच वापर होतो आणि त्याच्याने ह्याची चव खूप वाढून जाते। मी गॅसला सुरू करून टाकते आणि आता गुड वितळेपर्यंत सगळं साहित्याला छान मिक्स करून घेते। गुड छान वितळलेला आहे। आता मी ह्याच्यामध्ये आपण जे शेकलेले पोहे होते ते मी ह्याचा टाकून देते आणि आता आपण याला छान मिक्स करून घेऊया। त्याच्यामध्ये मी पाव कप बदाम, पिस्ता आणि काजूचा चुरा टाकते। हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही टाका। आणि आता सगळं साहित्याला छान मिक्स करून घेऊया। सगळं साहित्य छान मिक्स झालेलं आहे। आता हे मिश्रणला मी एक प्लेट मध्ये काढून घेते। मिश्रणला मी थोडंसं थंड करून घेते, मग आपण त्याच्यामधून मोदक बनवूया। मोदक बनवण्याकरता मी इकडे एक मोदकचा मोल्ड घेतलेला आहे। त्याच्यामध्ये जे तयार केलेलं मिश्रण आहे ते मी भरून टाकते। मी मोल्ड मध्ये चांगल्या प्रमाणाने मिश्रणला भरते, त्याच्याने मोदकचा शेप खूप छान येणार आहे। हे बघा मित्रांनो, आपले पोहाचे मोदक बनवून तयार आहे। अगदी अशा प्रकारे मी सगळे मोदक तयार करून घेते। आपले पोहाचे मोदक जे पारंपरिक रेसिपी आहे ते बनवून तयार आहे। तुम्ही ही रेसिपीला घरी करून पहा आणि तुमचे अनुभव मला जरूर कळवा। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नाही विसरा।